तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. हा किस्सा मला माझ्या मामाने सांगितला होता. हा अनुभव त्याला त्याच्या लहानपणी आला होता. त्याला लहानपणी गावी टीव्ही म्हणा किंवा इतर असे मनोरंजनाची साधने नव्हती. त्यामुळे तो सुट्टीच्या दिवशी दुपारच्या रानात असाच धावत पळत राहायचा. त्याच्या गावाच्या बाहेर एक डोंगर होता. कित्येक वेळा तो त्या डोंगरावरही जाऊन आला होता. पण त्याला आता त्या डोंगरापलीकडे जायचं होतं. डोंगरापलीकडे नेमकं काय आहे हे त्याला पाहायचं होतं. कारण तो नेहमी एक गोष्ट ऐकत आला होता की त्या डोंगरापलीकडे कोणी जाऊ नये म्हणून. एके दिवशी त्याने त्याच्या वडिलांना याबद्दल विचारलं. बाबा, त्या डोंगरापलीकडे काय आहे? हा प्रश्न त्यांच्यासाठी थोडा अनपेक्षित होता. आधी तर ते जरा गोंधळलेच गेले, पण हा प्रश्न टाळताही येणार नव्हता. तेव्हा त्यांनी त्याला जरा कोड्यातच या प्रश्नाचं उत्तर दिलं. जंगलातील झाडं ही शांत एकाच जागी उभी असली तरी जंगल सगळं काही पाहत असतं. मामाला त्यावेळी या वाक्याचा अर्थच कळला नाही. मनातल्या मनात हसत तो सगळं समजलं असा भाव आणत तिथून निघून गेला. पण त्याच्या मनातील प्रश्न मात्र अजूनही तसाच कायम होता. त्या डोंगरापलीकडे नेमकं आहे तरी काय? मामाला आता राहवलं जात नव्हतं. काही दिवसांतच तो पुन्हा धावत त्या डोंगरावर जाऊन पोहोचला. दुपारची वेळ होती. तो तिथून डोंगरापलीकडच्या जंगलाकडे पाहत बसला होता. तो डोंगर उतरला की त्याला कदाचित त्याच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळणार होती. काहीच तासांचा प्रश्न होता. त्याने मनाशी पक्क केलं आणि तो डोंगर उतरू लागला. तिथे वेगळं असं त्याला काहीच दिसत नव्हतं. जंगलासारखंच जंगल, फक्त तिथे एक प्रकारची वेगळीच शांतता जाणवत होती. तो धावत धावतच पुढे जाऊ लागला. इतक्यात त्याला दूरवर एक माणूस उभा दिसला. गाव किंवा लोकवस्ती ही इथून कित्येक किलोमीटरवर दूरवर होती. मग अशा जंगलातील भागात कोणी माणूस असणं शक्य नव्हतं. पण तरीही माझ्या मामाला तेव्हा भीती वाटली नाही. तो तिथून दुसऱ्या बाजूने खाली उतरला आणि त्या माणसाला जवळून पाहण्याकरता तो दगडाच्या कडेकडेने त्याच्या दिशेने जाऊ लागला. तो लपतछपत तिथे पोहोचला होता खरा, पण तो माणूस मात्र अचानक कुठे गायब झाला. मामा त्या जागेवर जाऊन त्याला इथे तिथे शोधू लागला, पण तो त्याला कुठेच दिसला नाही. मामा धावत धावत अजून पुढे गेला. आश्चर्य म्हणजे त्याला अजूनही भीतीदायक असं काहीच वाटत नव्हतं. ओबडधोबड पायवाटेने तो पुढे जात असताना त्याला दूरवर पुन्हा एकदा तो माणूस दिसला. मामा त्याला पाहून जागेवरच थांबला. झाडाआड लपून यावेळी त्याने पुन्हा एकदा त्याला पाहायचा प्रयत्न केला, तर तो तिथून गायब होऊन दुसऱ्याच जागी त्याच्यापासून काहीच अंतरावर उभा दिसला. यावेळी मात्र मामा जोरात ओरडत तिथून मागे परत फिरला. पण अजूनही भुताटकी वगैरेचा असा काहीच संशय त्याला आला नव्हता. त्याला असं वाटत होतं की कोणीतरी मुद्दामून त्याच्यावर नजर ठेवून आहे. अशा जागी जास्त वेळ राहणं हे धोक्याचं होतं. म्हणून तो पुन्हा डोंगरावर पळू लागला. पण यावेळी पळताना कोणीतरी त्याचा पाठलाग करत आहे असं त्याला जाणवू लागलं. तो जोरात ओरडू लागला. ही झाडं शांत दिसत असली तरी हे जंगल बघत आहे आपल्याला. इथे कोणीही कोणाला इजा करू शकत नाही. संपूर्ण डोंगर चढेपर्यंत त्याच्या तोंडी फक्त हेच एक वाक्य होतं. धावत पळत शेवटी तो आपल्या घरी येऊन पोहोचला. बाबा घरापाठच्या मोकळ्या जागेत जळणासाठी लाकडं तोडत होते. तेवढ्यात मामा तिथे धावत पोहोचला. त्याला असं धावताना पाहून त्याच्या वडिलांनी त्याला विचारलं, काय रे, इतका धापा का टाकत आहेस? यावर मामा बोलला, मी आज त्या डोंगरापलीकडे गेलो होतो. तिथे मला एक भयानक माणसाची आकृती दिसली. फक्त एवढा एकदाच बाबा घरात आत निघून गेले. जणू त्यांनीही त्या माणसाला आधी पाहिलं असावं. त्यांनी घरातून सोबत तंबाखू आणि बिडी आणली आणि घरापाठी कंपाऊंडच्या धक्क्यावर नेऊन ठेवली. हे पाहून मामाने त्यांना विचारलं, बाबा, हे काय करत आहात?
तू ज्याला डोंगरापलीकडे पाहिलं तो त्या जंगलाचा राखणदार होता. जो कोणी त्या जंगलात जाऊन येतं त्यापाठून तो हमखास त्याच्या घरापर्यंत येतो. मग त्याला त्याच्या नावाचा वाटा द्यावाच लागतो. जर का त्याला त्याचा वाटा दिला नाही तर तो त्या माणसाचा जीव घेतो. मग त्यासाठी बिडी, तंबाखू किंवा काही वस्तू भेट म्हणून घराच्या पाठी ठेवली जाते. माझा मामा जसजसा मोठा होऊ लागला तसतशा त्याला त्या राखणदाराच्या गोष्टी कानावर ऐकू येऊ लागल्या. शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून, मित्रांकडून त्याने हेच ऐकलं की बऱ्याच जणांना त्या डोंगरापलीकडे त्या जंगलाचा राखणदार दिसला आहे. एवढंच नाही, तो त्यांच्या पाठून गावातही येतो आणि जर का त्याला त्याचा घास दिला नाही तर तो त्या व्यक्तीचा जीव घेतो. त्या डोंगरापलीकडील जंगलात आजही कोणी एकटं जायला बघत नाही. अनुभव दुसरा. हा अनुभव फारच विचित्र असा आहे. मी लहान होतो तेव्हा माझे आजोबा वारले होते. त्यावेळी स्मशानात जाऊन घरच्यांनी सगळं कार्य आपल्या चालीरीतींप्रमाणे पार पाडलं होतं. त्यामुळे आजोबांच्या आत्म्याला तेव्हा कदाचित मुक्तीही मिळाली असावी. पण आजी सांगायची की स्मशानातून परत येतेवेळी आमच्याकडून काहीतरी चूक झाली, ज्यामुळे आमच्यासोबत एक अतृप्त आत्मा आमच्या या घरात आली होती. काळजीची गोष्ट अशी होती की ती आत्मा आजोबांची नव्हती तर कोण्या दुसऱ्याच व्यक्तीची होती. बंद घर किंवा रिकामी खोली ही अमानवी शक्तींची राहण्याची जागा बनते. आजोबांनंतर आजोबांची ती खोली बरीच वर्ष बंदच होती. मी जरा मोठा झालो त्यावेळी मी त्या खोलीत राहण्यासाठी हट्ट केला आणि मला ती खोली मिळाली. सुरुवातीला तर मला फार आनंद झाला होता की मला राहायला आणि खेळायला एक स्वतंत्र खोली मिळाली होती. पण हा निर्णय किती चुकीचा होता याची काहीच दिवसांत मला जाणीव झाली. कसल्या तरी कारणाशिवाय अचानक मी त्या खोलीत तापाने फणफणू लागलो होतो. अनेक वैद्य झाले पण काहीच फरक पडेना. तेव्हा आजी घरच्यांना म्हणाली, याला त्या खोलीतून आधी दुसरीकडे हलवा. घरच्यांना तर हे आधी निरर्थक वाटलं, पण आजीला नाही कसं म्हणायचं म्हणून त्यांनी मला दुसऱ्या खोलीत शिफ्ट केलं. आणि काय आश्चर्य, त्याच रात्री माझा ताप कमी झाला होता आणि दुसऱ्या दिवशी तो पूर्णपणे नाहीसा झाला होता. हा योगायोग वाटत असला तरी आम्हाला त्या खोलीत हळूहळू काहीतरी नकारात्मक ऊर्जेची विचित्र जाणीव होऊ लागली. जणू तिथे काहीतरी अमानवी आहे. आजी तर आधीपासूनच सांगत होती की त्या खोलीत कोणती तरी भयानक आत्मा वास करत आहे. एकदा माझ्या बाबांना रस्त्यावर एक कुत्र्याचं पिल्लू जखमी अवस्थेत दिसलं. त्यांनी त्याला उपचारासाठी घरी आणलं. आमच्या आग्रहामुळे नंतर आम्ही त्याला घरीच ठेवून घेतलं. पण त्या खोलीशी जणू त्याचा आधीपासूनच वैर होतं. तो बघावं तेव्हा त्या खोलीत जाऊन एकटाच भुंकत बसत असे. पाल, उंदीर किंवा झुरळं असली तरी काही वेळा कुत्रे असे वागतात, म्हणून आम्ही त्याकडे तितकं लक्ष नाही दिलं. पण एके दिवशी दुपारच्या वेळी तो असाच भुंकत असताना अचानकच धाडकन आवाज झाला आणि तो कुत्रा विफळत घराबाहेर पळत गेला. आम्ही सगळे आधी आवाजाच्या दिशेने त्या खोलीत गेलो तर दाराजवळ जुन्या टेबलाचा ड्रॉवर पडला होता. आश्चर्य होतं, टेबल तर खोलीत एकीकडे होतं आणि ड्रॉवर दुसरीकडे. जणू तो जाणून बुजून कोणीतरी आमच्या कुत्र्यावर मारला असावा. आता मात्र सगळ्यांनाच आजीचं बोलणं पटत होतं. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता शुद्धीसाठी घरात एक पूजा घालण्यात आली. त्या खोलीत खरंच काही होतं हे आम्हाला आजही माहीत नाही. पण त्या पूजेनंतर मात्र त्या खोलीत असे अनुभव परत कोणालाच आले नाही. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.